या चित्राचा रंगकामाचा भाग दुसरा पाहणं आवश्यक आहे. रेखाटनाचा भाग पहिला आणि रंगकामाचा भाग दुसरा हे एकामागे एकच अपलोड असतात चॅनलवर, म्हणजे तुम्हाला शोधायला ते सोपं जाईल. सर्वांना नमस्कार. आज आपण या एपिसोडमध्ये स्मरणचित्राचं रेखाटन करणार आहोत, ड्रॉइंग करणार आहोत. स्मरणचित्राचा विषय आहे पंक्चरचं दुकान. पंक्चरच्या दुकानामध्ये पंक्चर काढणारा मोटरसायकलच्या टायरचं पंक्चर काढत आहे, असा हा विषय आहे आणि त्यावर आज आपण चित्र काढणार आहोत. रेखाटनाचा भाग पहिला असेल आणि रंगकामाचा भाग दुसरा असेल. नमस्कार, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा एपिसोड जो आहे तो एलिमेंटरी इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणारे विद्यार्थी, फाईन आर्टचे विविध कोर्सेसला असणारे विद्यार्थी, फाईन आर्टसाठी जाण्यासाठी ज्या एंट्रन्स एक्झाम असतात त्या एंट्रन्स एक्झामसाठी आणि नवोदित चित्रकारांसाठी ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा आहे त्या सर्वांसाठीच आजचा हा एपिसोड अत्यंत महत्त्वाचा आहे. आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हिंदी हे दोन्ही चॅनल एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षेच्या सिलेबसवर व्हिडिओ बनवण्याचं काम करतात आणि या व्हिडिओचा महाराष्ट्रासह पूर्ण देशातल्या मुलांना अत्यंत असा उपयोग होत आहे. गेल्या काही परीक्षेमध्ये चॅनलवरील बरेचसे व्हिडिओ पाहून काही मुलं मेरिट लिस्ट मध्ये आलेली आहेत, काही मुलांना ए ग्रेड देखील प्राप्त झालेले आहे. त्यामुळे आपल्याला देखील नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअरही करा. मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक मी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर तयार केलेलं आहे आणि भारतातलं पहिलं चित्रकलेचं पुस्तक झालेलं आहे ज्याच्यामध्ये QR कोड आहे. म्हणजेच मोबाईलवर तुम्ही जर तो QR कोड स्कॅन केला तर त्याचा व्हिडिओ लागतो आणि त्या व्हिडिओमध्ये चित्र काढायचं कसं, रंगवायचं कसं एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं जातं. म्हणजेच हे पुस्तक म्हणजे एक प्रकारचा तुमचा क्लासच आहे. त्यानंतर स्मरणचित्रे रंगवा, लेट्स लर्न कलरिंग विथ फन ही जी पुस्तके आहेत ती चित्रकला शिकणाऱ्यांसाठी आणि ड्रॉइंगच्या परीक्षेसाठी अत्यंत महत्वाची आहेत. ही पुस्तके परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर कॉल करू शकता. आता पहा, समोर तुम्हाला एक पेपर दिसतोय, पहा तो ड्रॉइंग पेपर आहे. त्या ड्रॉइंग पेपरला मी चारही बाजूने एक बॉर्डर घेतलेली आहे करून. अशी बॉर्डर करणं महत्वाचं आहे. त्यानंतर या पद्धतीचा 0.5 पॉइंटचा लीड पेन घेतलेला आहे. त्यानंतर एक इरेझर आहे, खोड रबर. एवढं साहित्य रेखाटनासाठी मी घेतलेलं आहे. आता आपण रेखाटन करूया. पूर्ण व्हिडिओ पहा स्टार्ट टू एंड आणि रंगकामाचा दुसरा भाग पण पहा. चला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे मी सुरुवातीला म्हणजे आपल्याला चित्र काढायचं, त्याच्या फिगर आहेत, ह्युमन फिगर, त्याच्या जागा फिक्स करतोय, एक प्लॅनिंग करतोय. पहा, म्हणजे जो पंक्चर काढणारा मनुष्य आहे तो कुठे बसलेला आहे, ज्याची गाडी आहे तो मनुष्य कुठे उभा आहे, अजून तिथे काही लोक उभे आहेत, याचं मी प्लॅनिंग करतोय, म्हणजे जागा फिक्स करतोय. आणि मग ह्युमन फिगरच्या जागा फिक्स झाल्यानंतर आपण बॅकग्राऊंड फिक्स करणार आहोत. आता इथे मी काही जॉमेट्रिकल शेप्स वापरलेले आहेत. गोल आहे, आयत आहे, रेषा आहे आणि त्याने या जागा फिक्स केल्यात. अशी आपण कच्ची मांडणी केलेली आहे. इथे मग आपण दुकान दाखवणार, इथे गाडी दाखवणार आणि इकडे थोडं त्या शेपशी रिलेटेड बॅकग्राऊंड दाखवणार. तर सुरुवातीला हे मेन जे पंक्चर काढणार आहे त्याचं चित्र काढूया. आता सुरुवातीचं जे रेखाटन आहे ते मुद्दामूनच काय करायचं आहे, पुसट करायचं आहे. म्हणजे शक्यतो खोड रबरचा मला जितका कमी वापर करता येईल तितका वापर कमी करायचा आहे. याचं कारण असं आहे, खोड रबर जर तुम्ही जास्त वापरलं तर त्या पेपर एक असा स्मूथ शायनी असा एक लेअर असतो पहा, आणि तो लेअर खोड रबरने खोडल्याने निघून जातो आणि नंतरचं जे रंगकाम आहे ते आपलं खराब होतं. शक्यतो ज्यांना वॉटर कलरमध्ये काम करायचे त्यांनी खोड रबर अगदी कमी वापरा किंवा वापरूच नका. आता पहा, तुम्हाला इथे दिसत असेल पहा, मी शक्यतो खोड रबर एकदम कमी वेळेला वापरतच नाही. शक्यतो काही वेळेस गरज पडली तर वापरतो.
अशा पद्धतीने आपण जो मुख्य मनुष्य आहे, म्हणजेच या विषयातलं जे मुख्य कॅरेक्टर आहे ते इथे मी काय करतोय, काढतोय पहा. तो पंक्चर काढणारा मनुष्य, त्याने टोपी घातलेली आहे आणि त्याचे कपडे वगैरे जे आहेत ते पहा, असं फाटलेला शर्ट त्याच्या दंडावर मी दाखवलेला आहे. आणि तो काय करतोय, त्या एका टायरचं पंक्चर काढतोय. याच्यामध्ये आपल्याला मोटरसायकल पण काढायची आणि मोटरसायकलचा तो टायर त्याने खोललेला आहे आणि त्याचा तो पंक्चर काढतोय, असा तो सिनरी आहे, देखावा आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला विषयाला जास्त महत्त्व द्यायचं आहे का, म्हणजे पंक्चरवाला किंवा टायर पंक्चरचं दुकान असा विषय आहे, तर मग तो टायर पंक्चर काढणारा व्यक्ती, टायर आणि ज्याने ते पंक्चर काढणं म्हणजे तो कस्टमर आणि त्याचं दुकान, या गोष्टीला जास्त महत्त्व द्यायचं आहे. आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या फिगर्स आहेत किंवा बॅकग्राऊंड आहे आणि मग त्याला दुय्यम स्थान द्यायचं आहे, म्हणजे सेकंड महत्त्व त्याला द्यायचं आहे. पहा, त्या टायरची कशी मी आकृती काढली पहा. हे सगळं आपल्याला निरीक्षणातून जमणार आहे. आपलं त्यासाठी निरीक्षण चांगलं पाहिजे आणि रेखाटनाचा सराव चांगला पाहिजे. जास्त प्रॅक्टिस जर असेल तर तुम्हाला रेखाटन काढायला देखील झटपट काढता येईल. पण आता तो एका स्टूलवर बसलेला आणि बसून त्या टायरचं पंक्चर काढतोय किंवा त्याला खोलतोय पहा, असा हा प्रसंग आहे. त्याची जी कपडे आहेत किंवा त्याचा एकूण जो पेहराव आहे तो त्याच्या व्यवसायाशी संबंधित असावा या पद्धतीने. त्याचे कपडे काय इतके पण कामामध्ये चांगले नसतात, म्हणजे साधारण कपडे असतात, त्या पद्धतीने ते काढायचे आहे. आणि आता इथे शेजारी एक मी बकेट काढतोय, त्या बकेटमध्ये पाणी आहे आणि ट्यूब पंक्चर काढण्यासाठी ट्यूब त्याने पाण्यामध्ये बुडवलेली आहे, असा तो प्रसंग आहे. मित्रांनो, याच्यामध्ये प्रपोर्शनला म्हणजे मानवी ज्या फिगर आहेत त्याची प्रमाणबद्धता येणं फार महत्त्वाचं आहे. कमीत कमी या स्मरणचित्रामध्ये 5 मानवी आकार काढावेत असा नियम आहे. मग ते काढत असताना त्याची प्रमाणबद्धता, विषयानुसार ते काढलेलं रेखाटन, साधारणतः 1 वीत उंच उभा असलेला मनुष्य काढावा आणि अर्धी वीत उंच बसलेला मनुष्य काढावा, असा एक नियम आहे. परत कमीत कमी 5 आकृत्या माणसांच्या काढायच्या, पण ते काढत असताना यथार्थ दर्शन म्हणजे पर्स्पेक्टिव्हला देखील महत्त्व द्यायचं आहे पहा. या गोष्टी पाळायच्या आहेत. आता पंक्चरच्या दुकानामध्ये असलेल्या वेगवेगळ्या वस्तू, त्याला लागणारं साहित्य ते देखील जितकं आपल्याला डिटेलमध्ये काढता येईल तितकं आपण काढणार आहोत. त्याचबरोबर पहा, तो जो कस्टमर आहे ज्याने पंक्चर काढण्यासाठी त्याची गाडी दुकानात आणलेली आहे, तो ती प्रोसेस पाहतोय पहा. म्हणजे त्याची जी मान आहे किंवा त्याचा जो चेहरा आहे तो खाली आहे पहा. म्हणजे सगळे चेहरे समोर नकोत किंवा सगळे चेहरे एका दिशेला नकोत, त्यांच्यामध्ये हालचाल असावी, त्यांच्यामध्ये असा संवाद असावा, म्हणजे तुमचं चित्र त्यामुळे बोलकं दिसणार आहे. त्याच्यामध्ये हालचाल असावी, गती असावी, अशा बाहुल्या उभ्या केलेल्या आहेत असं वाटायला नको. आणि ते तुमच्या निरीक्षणातून आणि प्रॅक्टिसमधून तुम्हाला जमणार आहे. आता तो जो मनुष्य आहे त्याने कमरेवर हात दिलाय पहा आणि त्याचं निरीक्षण करतोय, त्याचं टायर नेमकी कुठे पंक्चर झालंय, किती पंक्चर झालेत, असं त्याच्या डोक्यात विचार असावे. त्याच्याजवळ डाव्या हातामध्ये हेल्मेट देखील मी दाखवलेला आहे. म्हणजे तो प्रवासातून जात असताना त्याच्या गाडीचं पंक्चर झालंय आणि त्याने गाडी त्या पंक्चरच्या दुकानात आणली
आणि पंक्चर काढायचं काम चालू आहे आणि तो पाहतोय पहा. अशा पद्धतीने हा देखावा मी क्रिएट केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बदलही करू शकता. किती काही वेगळ्या प्रकारचं चित्र तुम्ही या विषयावर काढू शकता. आता आसपास काही लोक आहेत पहा, त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे, काहीतरी ते बोलत आहेत आणि ग्रामीण भागातले लोक आहेत. आता हा जो मनुष्य मी काढतोय तो थोडा त्याचं वयस्कर आहे, म्हणजे म्हातारा आहे तो, असा मनुष्य तिथे काढतो. म्हणजे सगळ्या वयोगटातली जर माणसं आपल्याला काढायला शक्य झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळे पण दाखवता येईल. तर आता याला मी शर्ट आणि खाली धोतर दाखवतोय पहा. म्हणजे लगेच त्यातून ग्रामीण भागातला आणि अशा रोडवर सगळ्या प्रकारचे लोक फिरत असतात पहा. आणि गावात पण अनेक प्रकारचे लोक असतात पहा. आणि तेच आपल्याला इथे दाखवायचं आहे अशा पद्धतीने. आता तो जो मनुष्य उभा आहे तो आता म्हणजे म्हातारा मनुष्य, तो जो हेल्मेटवाला मनुष्य आहे त्याच्या मागे उभा आहे पहा. म्हणजे एक आकृती पुढे, एक आकृती मागे, एक त्याच्या मागे. यातून तुम्हाला यथार्थ दर्शन म्हणजे पर्स्पेक्टिव्ह साधता येणार आहे. त्याने हाताचे मागे बांधलेले आहेत. आता दुसरा मनुष्य त्यांच्याकडे पाहून काहीतरी त्यांच्यामध्ये बातचीत चाललेली आहे. असा हा प्रसंग आपण येथे काढतोय. तुम्ही जास्त प्रॅक्टिस करत राहा. आपण नवीन सिरीज पण सुरू केली पहा. त्याच्यामध्ये आपण ह्युमन फिगर जे आहेत त्या वेगवेगळ्या ह्युमन फिगर आपण पेनने पेन्सिलने झटपट काढण्याचा एक ट्युटोरियल म्हणा किंवा एपिसोड आपण करतोय. तसाही तुम्ही प्रयत्न करा रॅपिड स्केचेस काढण्याचा. रॅपिड स्केचेस काढण्यासाठी फक्त 2-3 जास्तीत जास्त 5 मिनिटाचा वेळ द्यायचा. त्याने काय होणार आहे, तुमचं हे मेमरी ड्रॉइंग, तुमचं कुठलंही ड्रॉइंग हे डेव्हलप होणार आहे. त्यामुळे लाईव्ह स्केच करा किंवा फोटोग्राफ्सवरून स्केच केले तरी चालतील. तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने. पण डेली हे काम केलं पाहिजे. ज्याला या फील्डमध्ये बाप व्हायचं आहे किंवा मास्टर व्हायचं आहे त्याने डेली स्केचिंग केलंच पाहिजे. आम्ही ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस खूप स्केचिंग करायचो. त्याचा फायदा असा झाला की आमचं असाइनमेंट जे असायच्या त्याचं ड्रॉइंग झटपट तर व्हायचंच, पण एकदम परफेक्ट व्हायचं पहा. आणि नंतरचा जो कलरिंगचा वेळ असतो त्यासाठी आम्हाला वेळ मिळायचा. ड्रॉइंग झटपट व्हायचं, परफेक्ट व्हायचं आणि मग कलरिंगमध्ये आम्हाला काम करण्यासाठी वेळ मिळायचा. तर हा बेनिफिट तुम्हाला डेली स्केचिंगने मिळणार आहे. या पद्धतीने पहा, ते 2 मनुष्य आपण शेजारी शेजारी दाखवले. त्याचे शॅडो पण लगेच काढून घेतले पहा. म्हणजे स्वरचित्रामध्ये जी मानवी आकाराचे किंवा ऑब्जेक्ट्स आहेत त्यावर कुठल्या तरी एका बाजूने प्रकाश पडलेला असतो पहा आणि त्याच्या अपोजिट साईडला सावल्या पडलेल्या असतात. सावल्या जर तुम्ही दाखवल्या नाही तर ती जी माणसं आहेत किंवा ते ऑब्जेक्ट आहेत ते हवेत तरंगल्यासारखे वाटते. त्यामुळे सावल्या जर दाखवल्या तर त्याचा जमिनीशी किंवा त्या पृष्ठभागाशी त्या ऑब्जेक्टचा काहीतरी संबंध आहे असं तिथे दिसून येतं आणि त्या चित्रामध्ये एक रियालिटी किंवा लाईकनेस आपल्याला पाहायला मिळतो. आता मेन आपला विषयच काय आहे की टायर पंक्चरचं दुकान. मग दुकान एकदम असं शोरूम सारखं हाय फाय नसतं पहा. असं पत्र्याचं छोटंसं दुकान आणि त्या दुकानामध्ये त्या पंक्चर काढण्यासाठी लागणारं साहित्य, या सगळ्या गोष्टी मला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या दाखवायच्यात. पहा आता इथे टायर मी लटकवलेले दाखवलेत पहा. अशा असतात. तुम्ही जर पंक्चरचं टायरचं दुकान जर पाहिलं तर तिथे असतात पहा. त्यानंतर वर आलेला पत्रा, साईडला आलेला पाईप आणि समोर त्या दुकानाची पाटी आणि इकडे पण काही टायरच्या ज्या ट्यूब्स आहेत ते लटकवलेले आहेत पहा. काही टायरमध्ये ट्यूब्स असतात. आता विना ट्यूबचे पण टायर आलेले आहेत पहा. पण जनरली बऱ्याचशा टायरमध्ये पूर्वी ट्यूब असायच्या, मग त्या ट्यूब तिथे लटकवलेल्या आहेत. आता जे शहरी भागातले मुलं आहेत त्यांना समजावं म्हणून मी सांगतो की लटकवलेलं काही टायर आणि काही ट्यूब्स आहेत. या पद्धतीने तिथे एक बॉक्स काढतोय आपण
आणि बॉक्सवर एक बॉटल ठेवली. एक बॉटल ती पावडरची बॉटल असते, मोठमोठे जे टायर असतात त्यामध्ये ती सोडावी लागते. नंतर काही जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते परत आतमध्ये काही जुने नवे जे टायर आहेत त्याची अशी एकावर एक ते मांडलेले आहेत, रचना केलेली आहे. अशा पद्धतीने ते जे दुकान आहे ते पत्र्याचं आहे. ते इफेक्ट पण आपण नंतर दाखवणार आहोत. तिथे काही कॅलेंडर वगैरे, काही पिशव्या, म्हणजे रिअल दुकानामध्ये असं सामान लटकवलेलं असतं, ठेवलेलं असतं ते या पद्धतीने आपण काय करतोय, दाखवतोय. मुख्य विषयाला महत्व द्या. काही विद्यार्थी काय करतात, बॅकग्राऊंडला इतकं महत्व देतात आणि त्यात भरपूर काम करत बसतात आणि जे ह्युमन फिगर्स आहेत ते एकदम छोट्याले काढतात. तसं नका करू. आता या दुकानाला नाव पण दिलं आहे, गणेश टायर पंक्चर वर्क्स. आणि इथे आता गाडी आपल्याला पूर्ण काढायची नाही, पूर्ण पण काढू शकता पण तुम्हाला जास्त वेळ लागेल. मग आपलं काम सोपं करायचं आहे. त्यामध्ये मी आयडिया अशी केली की गाडीचं जे मागचं टायर आहे ते खोललेलं आहे आणि गाडी उभी आहे, पुढचा भाग तो मी दाखवलेलाच नाही. याच्यातून कळतंय की ही गाडी काय झाली, पंक्चर झाली. तिचं टायर तिथे ते काढलंय, तो पंक्चर काढतोय. त्याचा मालक, गाडीचा मालक तिथे पंक्चर कसं काढतायत त्याचं निरीक्षण करतो आणि ती गाडी पडू नये म्हणून त्याला एक काठीचा देखील आधार दिलेला आहे, असं त्या चित्रातून मी दाखवलंय. आता हा विषय एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या परीक्षेमध्ये कधीच विचारलेला नाही, कदाचित पुढे विचारू शकतात का. अशा प्रकारे आपण हे कच्चं रेखाटन केलेलं आहे. आता याला आपण थोडं फायनल करूया, म्हणजे त्या अजून ड्रॉइंगमध्ये फिनिशिंग करूया. आता माझं 6वं पुस्तक येत आहे पहा, माझे स्मरणचित्र. ते देखील पुस्तक फक्त स्मरणचित्रावर आधारित आहे आणि खूप छान छान स्मरणचित्र त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता याला काय करायचं, फक्त आपल्याला डार्क करायचं. तुम्ही डार्क न करता लगेच कलर काम करू शकता, परंतु ते असं व्हिडिओमधून असं व्यवस्थित छान वाटावं, म्हणजे स्केच कसं असतं परफेक्ट, म्हणून त्याला मी पुन्हा काय करतो, त्यातला जो डार्कनेस आहे ते वाढवतोय आणि त्याचं फायनल फिनिशिंग देऊन रेखाटन पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय बा. आता मी खाली एक पेपर घेतलाय पहा, खाली तो पेपर कशासाठी, तर खालचं जे रेखाटन आहे पेन्सिलचं ते हाताने खराब होऊ नये आणि नंतरचं रंगकाम आपलं खराब होऊ नये म्हणून तो पेपर मी घेतलेला आहे. असा पेपर तो मी जवळ ठेवायचा आहे आणि रेखाटनाच्या वर तो ठेवून तो हलवायचा आहे. जिथे आपल्याला आवश्यक वाटेल तिथे तो न्यायचा आहे आणि रेखाटन असं काढत जायचं आहे. त्याने तुमचं चित्र स्वच्छ राहणार आहे, व्यवस्थित सुरक्षित राहणार आहे आणि नंतरचं रंगकाम आपलं चांगलं होणार. रंगकामाला त्याची आवश्यकता नाही, रंगकामाला जरी तुम्हाला ठेवायचं असेल तुम्ही ठेवू शकता, पण काय आवश्यकता नाही. फक्त रेखाटनाला ठेवायचं, कारण पेन्सिलचा जो भाग आहे, त्या पेन्सिलची जी लाईन असते ती काही इतकी परमनंट नसते, ते लगेच पुसते, म्हणून तो ठेवलेला कागद कधीही चांगला. या पद्धतीने प्रत्येक फिगरवर आपण काय करतो, पुन्हा त्याला डार्कनेस आणतोय आणि फिनिशिंग देतोय. पप्पा पहिलं चित्र आणि हे चित्र नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला बदल जाणवत असेल. यापेक्षाही वेगळं चित्र जर तुम्हाला काढता आलं काढू शकता. कधी पण इतरांपेक्षा आपण वेगळं काम केलं परीक्षेमध्ये तर नक्कीच त्याचे आपल्याला चांगले गुण मिळतात. तसाच प्रयत्न तुमचा नेहमी असावा. आता मी ते सांगितलेलं आहे पहा की पट्टी, कर्कटक, कंपास याचा उपयोग करायचा नाही, पण मी केलाय पहा. पण नंतर जे मी काम करतो तिथं वापरलेलं नाही पहा. म्हणजे समजा पट्टीने मी रेषा घेतली आणि नंतर फायनल करताना त्यावर मी रेषा हातानेच घेतली पहा, म्हणजे फक्त त्याचा आधार मी घेतलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही काम करायचं, कारण की आपल्याकडं वेळ कमी असतो. पट्टीने जर तुम्ही रेषा ओढल्या तर तुमचे थोडेफार मार्क कमी होतात किंवा तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी विचार होत नाही. त्यामुळे शक्यतो मी जसं काम केलंय त्या पद्धतीने करा. सुरुवातीला पट्टी वापरा, नंतर ब्रशने रेषा काढताना किंवा पेन्सिलने रेषा काढताना ती डायरेक्ट काढा हाताने पहा. या पद्धतीने आपण त्या चित्राला पुन्हा फायनल टच दिल्यामुळे त्याच्यामध्ये एकदम लाईटनेस काय होत चाललाय, आता वाढत चाललाय आणि चित्र छान वाटायला लागलंय पहा. अशा पद्धतीने माझे पुस्तकं जे आहेत त्या पुस्तकाचं नक्कीच तुम्हाला या
चित्र शिकण्यासाठी उपयोग होईल. पुस्तकाचा उपयोग करा, त्याचं मार्गदर्शन घ्या आणि अजून तुम्हाला कुठल्याही विषयावर चित्र पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून कळवा. म्हणजे आपण त्यावर छान छान व्हिडिओ तयार करू, चित्र तयार करू आणि ते शेअर करू. अजून खूप सुंदर सुंदर विषयावर तुम्हाला चित्र पाहायला मिळणार आहेत. तर बॅकग्राऊंड मी काढून घेतलंय पहा, झाडे, मागे घरे, अशा प्रकारचं बॅकग्राऊंड काढून घेतलंय आणि चेहऱ्यामध्ये आता जेवढं काम करता येईल डिटेलमध्ये पेन्सिलने तेवढं करतोय. आता तुम्हाला जर याचं टाइम मॅनेजमेंट करायचं असल्या विषयावर पुस्तकामध्ये मी दिलेलं आहे पहा, रेखाटनासाठी किती वेळ द्यायचा, रंगकामासाठी, फायनल फिनिशिंगसाठी, आउटलाईनसाठी, तर ते पुस्तकात दिलेलं आहे. जर तुम्ही फास्ट असं रेखाटन केलं काही मिनिटामध्ये आणि हे असं फायनल करत नाही बसायचं किंवा त्याला डार्क करत न बसता डायरेक्ट काय करायचं, त्याला काळ्या पेनने आउटलाईन करून नंतर फास्टली कलर भरले तरी सुद्धा तुमचं वेळेत काम पूर्ण होईल आणि सुंदर कलाकृती तयार होईल. अशा पद्धतीने आपण हे चित्र आता फायनल करतोय. ते जे टायर लटकवलेले आहेत पहा, ते जुने टायर आहेत आणि ते असे लटकून ठेवलेत. म्हणजे तो बरोबर टायर पंक्चरचं जे दुकान असतं पहा त्याचं फील तिथे आपल्याला मिळतोय. अशा पद्धतीने इकडे काही ट्यूब, आतमध्ये काही साहित्य आणि आता शेवटी जी गाडी आहे पहा, ती स्पोर्ट बाईक, तिचं आपण रेखाटन करतो. ती गाडी नक्की कुठली आहे, म्हणजे कुठल्या कंपनीची आणि कुठली गाडी आहे ते मला कमेंट करून तुम्ही कळवायचं आहे. या पद्धतीने त्याचं गाडीचं देखील सुरुवातीला आपण रेखाटन असं फास्टली कच्चं केलं होतं पहा, तर त्याला मी बऱ्यापैकी पक्क करतो. या पद्धतीने पेन्सिल तुम्ही HB वापरा किंवा असं लीड पेन्सिल वापरली तरी चालेल. फक्त डार्क जास्त पेन्सिल वापरू नका, कारण की खोडरबरचा नाही म्हटलं तरी मुलं खूप जास्त प्रमाणात वापर करतात आणि जर तुम्ही डार्क पेन्सिल वापरली तर ते अजून खोडायला काय होणार, जड जाणार, अवघड जाणार, तुमचा पेपर जास्त खराब होणार. आणि त्यामुळे जर फिकट पेन्सिल वापरली तर अधिक लाईट पेन्सिल, HB ही लाईट असते पहा, H त्यापेक्षा लाईट असते पण त्याचं जे किस्सा असतं ते हार्ड असतं पहा. त्यामुळे HB पेन्सिल ठीक आहे, जास्त डार्क नाही आणि जास्त लाईट पण नाही. या पद्धतीने पहा, ते काठी आपण त्याला आधार म्हणून लावलेली पहा आणि तो जो पाईप आहे तो हवेचा एअर पाईप आहे आणि या पद्धतीने आपण हे पूर्ण केलंय. अशा पद्धतीने आपण हे रेखाटन पूर्ण केलेलं आहे आणि आता दुसऱ्या भागामध्ये आपण याला रंगकाम करूया. यामध्ये तुम्हाला काही बदल करावा असं वाटला तरी तुम्ही तो करू शकता आणि अशा प्रकारे या विषयावर वेगळ्या पद्धतीने चित्र काढू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.